नमस्कार. गेल्या 24 तासामध्ये मुंबई शहर, उपनगर, ठाणे, नवी मुंबई या सर्व भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी आलेल्या आहेत. 250 ते 300 मिलीमीटरपर्यंत पावसाच्या नोंदी बऱ्याच ठिकाणी आपल्याला गेल्या 24 तासामध्ये दिसत आहेत. हवामान विभागाचे जे सांताक्रूजला ऑब्झर्वेटरी आहे त्यांनी 268 मिलीमीटर पावसाची नोंद केलेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे महानगरपालिकेचे पण नेटवर्क आहे ज्याच्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी 300 मिलीमीटरपेक्षा पण जास्त पाऊस होताना दिसलेला आहे. संपूर्ण हा जो पाऊस आहे त्यातला जवळजवळ 80% पाऊस रात्री 1 वाजल्यापासून ते सकाळी 5 वाजल्यापर्यंत या छोट्या अवधीत पडल्यामुळे शहरामध्ये आणि उपनगरामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला वॉटर लॉगिंग दिसत आहे. काही ठिकाणी रेल्वे व्यवस्थाही प्रभावित झालेली आहे, वाहतूक व्यवस्थाही प्रभावित झालेली आहे. चांगली बाब ही आहे की गेल्या सकाळपासून सकाळी 7-8 वाजल्यापासून मुंबईमध्ये पावसाने थोडीशी उसंती घेतली आहे, थोडीशी उघडीप झाली आहे. त्याच्यामुळे जे पाणी बऱ्याच ठिकाणी साचलं होतं त्याचा निचरा होण्यासाठी नक्कीच त्याचा फायदा होईल. हवामान विभागाने जे पूर्वानुमान दिलं आहे 24 तासासाठी मुंबईला, त्याच्यामध्ये आम्ही असं म्हटलं आहे की पुढच्या 24 तासामध्ये मुंबईमध्ये ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरींची शक्यता पण हवामान विभागाने वर्तवली आहे. येलो ॲलर्ट आहे मुंबईसाठी, त्यामुळे मुंबईकरांनी पुढच्या 24 तासामध्ये या बाबतीमध्ये हवामान विभागाच्या नोंदी ज्या येतात आणि निरीक्षणं जे येतात, पूर्वानुमान जे आहे त्याची दखल घ्यावी आणि आपली काळजी घ्यावी, ही नम्र विनंती. पुण्यामध्ये बऱ्याचदा मला माझ्याकडे मेसेजेस येतात की पुण्यामध्ये हवा तसा पाऊस पडत नाही आहे, पण जर का आपण आकडेवारी बघितली घाट क्षेत्रातली, खास करून भीमा आणि कृष्णा जे आपलं बेसिन आहे त्याची जर का खोरे जे आहे त्याची जर का आपण आकडेवारी बघितली तर बऱ्याच ठिकाणी आपल्याला 200 ते 250 मिलीमीटर किंवा 100 ते 150 मिलीमीटर पावसाची आकडेवारी रोज दिसते. याचा अर्थ असा आहे की धरण क्षेत्रामध्ये जे पाणलोट क्षेत्र आहे त्या ठिकाणी घाट भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस पडतो आहे आणि नक्कीच त्याचा फायदा राज्याला आणि एकंदरच विभागाला होण्याची शक्यता आहे. शहर विभाग पुणेमध्ये गेल्या जून महिन्यापासून ते आतापर्यंत तसा काही समाधानकारक पाऊस पडला नाही आहे याची खंत बऱ्याच पुणेकरांना आहे, पण 2 वेळा असं झालं, एकदा वडगाव शेरीला आणि एकदा चिंचवडला ढगफुटी सदृश्य पाऊस म्हणजे 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस एका तासामध्ये पडला आणि काही ठिकाणी तशा प्रकारची पूर सदृश्य परिस्थिती पण निर्माण झाली होती. पण एकंदरच पुण्यामध्ये अजून चांगल्या पावसाची, शहर भागामध्ये अजून चांगल्या पावसाची गरज आहे आणि येणाऱ्या कालामध्ये तशा प्रकारचं पूर्वानुमान हवामान विभागाने पण दिलेलं आहे. जुलै महिन्यामध्ये राज्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. आपण गेल्या काही दिवसापासून असं बघतो आहे की जूनमध्ये राज्यामध्ये पावसाने हवी तशी परफॉर्मन्स, हवा तसा परफॉर्मन्स दिला नाही आहे. खास करून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये आपल्याला पावसाची आकडेवारी समाधानकारक नव्हती, पण सर्वसाधारणतः गेल्या 1 आठवड्याभरामध्ये राज्यामध्ये आपण बघतो आहे की कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी येत आहेत. जे घाट भाग आहेत जिथे आपलं धरण क्षेत्र आहे त्या ठिकाणी पण आपल्याला चांगला पाऊस दिसतो आहे. कोकणामध्ये गेल्या 24 तासामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर या सर्व भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी आल्या आहेत. काही ठिकाणी आपल्याला परत एकदा 200 ते 300 मिलीमीटर पावसाच्या नोंदी पण आपल्याला गेल्या 24 तासामध्ये होताना दिसत आहेत. पुढच्या 24 तासासाठी हवामान विभागाने जे अलर्ट दिले आहेत किंवा पुढच्या 2 ते 3 दिवसासाठी जे अलर्ट दिले आहेत त्याच्यामध्ये कोकणामध्ये ऑरेंज अलर्ट आहे, घाट भागामध्ये ऑरेंज अलर्ट आहे, पण घाट भागामधले ऑरेंज अलर्ट जे आहेत जसं पुणे, सातारा जे ऑरेंज अलर्ट आहे ते जे अलर्ट आहेत ते घाट भागासाठी आहेत, ते जिल्ह्यांसाठी नाही आहेत. त्याप्रमाणे तशी नोंद घ्यावी. कोल्हापूरसाठी 24 तासामध्ये रेड अलर्ट दिलेला आहे, तर कोल्हापूरमध्ये पाऊस अजून चांगला दिसण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये पण आपल्याला तशाच प्रकारचा वाढलेला पाऊस पुढच्या 24 ते 48 तासामध्ये दिसेल. एकंदर मध्य महाराष्ट्र आणि त्याच्या संलग्न असलेल्या मराठवाड्यातल्या बहुतांश भागामध्ये आपण गेल्या 24 तासामध्ये किंवा गेल्या काही दिवसामध्ये आपण बघतो की मेघगर्जनेसह पाऊस पडतो आहे. 40 मिलीमीटर ते 50 मिलीमीटर पावसाच्या नोंदी बीड, जालना, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबाद, लातूर या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचे आकडे दिसत आहेत.
ही शेतकऱ्यांसाठी आणि कृषीसाठी चांगली गोष्ट आहे. अशाच प्रकारचं पूर्वानुमान, मेघगर्जनेसह पावसाचं पूर्वानुमान मराठवाड्यामध्ये पुढचे 3 ते 4 दिवस हवामान विभागाने दिलेलं आहे, त्याची कृपया आपण नोंद घ्यावी. धन्यवाद.